भारतीय जनता पक्षामध्ये त्याला काय मोहर कोणी बघायची गरज नाही ज्याला असं वाटते की आपण जगातल्या सगळ्या मोठ्या पक्षात जाऊ येत असतात परंतु अशोकरावजी चव्हाण माजी मुख्यमंत्री यांनी प्रवेश केल्याच्या नंतर त्यांना जो मानणारा वर्ग आहे त्यांच्या सोबत राहणारा रह वर्ग आहे तो देखील मोठ्या प्रमाणात प्रवेश करतो आहे आता भारतीय जनता पक्षाची ताकद दुपटीने वाढलेली आहे आणि आपण बघितलं की भारतीय जनता पक्षाने नांदेड जिल्ह्याला दोन राज्यसभेचे खासदार दिले म्हणजे एकंदरीत नांदेड जिल्ह्याचा त्यांनी गौरव केला आणि सन्मान केला त्यामुळे संख्या वाढणारे ते शंका करायचं काम तर आज खासदार बनण्याचे बाद पाच सालो कोणते बडे काम होय कोणते काम होणे पाहिजे खासदार होने के बाद जो काम हुए वो आपको भी पता है दो साल तो कोरोना में गए और कोरोना जैसे महामारी में आदरणीय प्रधानमंत्री जी के नेतृत्व में भारतीय जनता पार्टी का कार्यकर्ता बोल के जितना हमने काम किया है और वही सभी लोगों का आशीर्वाद वही सब लो, सब लोगों के दुआ हमारे साथ में है मोदी जी का कहना था इस देश में का गरीब से गरीब नागरिक कोरोना के वजह से उसके डेथ न हो जाए वैक्सीनेशन होना तो वैक्सीनेशन दिए अनाज होना अनाज दिए ऑक्सीजन होना ऑक्सीजन दिए मास्क सहित सभी चीजें देने का काम भारतीय जनता पार्टी के पूरे कार्यकर्ताओं ने नांदेड़ जिले में किया और उस बलूते पे आज मैं चुनाव के सामने जा रहा हूं लोगों का आशीर्वाद मिल रहा है और जो सबसे पैतीस साल से जो मांग थी नांदेड़ की वो पूरी हो चुकी है और मुझे लगता है कि आने वाले समय में पहले तो मैं अकेला था अभी चौहान साहब साहब है साथ है साथ में तीन तीन खासदान मिलके जाने के बाद तो काम जल्दी होना चाहिए और आने वाले समय में निश्चित तौर से इसका प्रारंभ आदरणीय प्रधानमंत्री जी के कर कमलों द्वारा होगा और सारे तो प्रश्न है सिंचन का है लेंडी का है वो भी सभी प्रश्न के लिए अशोक चौहान साहब आपके पक्ष में आने से और पक्ष मजबूत हो गया ऐसा कहा जाता है तो वो तो मैंने बताया ना देखो तो दो ताकत एक जगह होने के बाद तो ताकत बनने वाली है भारतीय जनता पार्टी की ताकत थी अभी अशोक उड़ाण और भी ताकत बढ़ गई वो सवाल ही नहीं है

बीजेपी तीन दिन इलेक्शन के मोड में रहती है दूसरे पार्टी की जैसा नहीं है कि इलेक्शन आने के बाद ही लोग जगह होते हैं यहाँ तो बूथ प्रमुख पन्ना प्रमुख यहाँ से भारतीय जनता पार्टी ने जो काम किया है भारतीय जनता पार्टी इलेक्शन मोर्ड पार्टी है भारतीय जनता पार्टी जीतने वाली पार्टी है तो ये लोकतंत्र में हर कोई इलेक्शन लड़ सकता है मोदी जी ने जो घोषणा पत्र जारी किया है उसके बाद मोदी जी ने जो घोषणा पत्र जारी किया है नीचे के वर्ग से लेके सभी वर्गो ने उसका स्वागत किया है और आप देखे होंगे कि सत्तर साल के उम्र के बाद हर इंसान को पांच लाख तक आरोग्य सेवा मुफ्त देने का उन्होंने वायदा किया है एजुकेशन के बारे में हो और बहुत सारी चीजें उन्होंने बताया और ये जो जाहिरनामा है लोगोने जो सुजाव दि आहे तो सुजाव किमेचे जायनामा बना सर हे जे आजची जे काँग्रेस पक्षाची आणि भाजप जे आहे ते दोघांमध्ये आज नक्काचं वातावरण आहे असं सांगलं जातं लोक काय सांगतात मला माहिती नाही आपण बघतो एवढ्या सभा होत आहेत बघतो अमित शाह साहेबांची सभा बघितली उद्या मोदी साहेबांची सभा होते तेव्हा निवडणुकीला उतरल्यावर उतर त्यांना प्रत्येकानं असं म्हणावं लागेल नाहीतर तर उद्या उमतदार विचारतील की तू उवा का टाकला तुला हारायचंच आहे ते, ते कोणालाही म्हणावं लागेल की मी जिंकतो जो कोणी अपक्ष भरला असेल तो सुद्धा म्हणणार किंवा मी जिंकायसाठी भरलो लोक ठरवतील काय करायचं देशाचे पंतप्रधान आदरणीय नरेंद्र मोदी साहेब वीस तारखेला सकाळी साडे नऊ वाजता नांदेडला येणार आहे वेळ थोडीशी लवकरची वेळ असली तरी पंतप्रधाना ऐकण्यासाठी त्यांचं स्वागत करण्यासाठी आणि शुभेच्छा देण्यासाठी नांदेड जिल्ह्यातील तमाम बंधू आणि यावं असं आवाहन करतो त्यानंतर एकवीस तारखेला आदरणीय गडकरी साहेबांची सभा देगलूर मध्ये होणार देगलूरचे जे काही प्रश्न विकासाचे प्रश्न राहिले त्याही प्रश्नाच्या संदर्भाने चर्चा करण्यासाठी जनतेने यावं विनंती सामाजिक राजनैतिक और सामान्य के लिए देखते रहिए EJTV News Live.